भाजप आणि शिवसेनेतील जागा वाटपासंदर्भात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक मोठं विधान केलंय. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप 240 जागा लढणार असल्याचं विधान बावनकुळेंनी केलं. त्यामुळे शिंदे गटाला फक्त 48 जागा मिळणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. दरम्यान विरोधकांनी बावनकुळेंच्या या वक्तव्यावरून खोचक टीका केली आहे. शिंदे गटाची हीच लायकी आहे अशा शब्दात संजय राऊतांनी शिंदे गटावर निशाणा साधलाय. तर विधानसभा निवडणुकीपर्यंत शिंदे गट टिकेल असं मला वाटत नाही असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलंय. दरम्यान या टीकेनंतर प्रसिद्धी प्रमुखांच्या बैठकीतील बावनकुळेंनी केलेल्या वक्तव्याचा व्हिडिओ हा अखेर भाजपनं सोशल मीडियावरून हटवलाय. 240 जर लढल्या 235-40 तर अशा वेळी मात्र तुम्हाला तुमची टीम खूप अलर्ट करावी लागेल. खूप काम आहे तुम्हाला, इतकं काम तुम्हाला राहणार आहे या टीमला वरच्या आणि खालच्या की रात्रीचं जागू काढावी लागणार आहे. ही त्यांची लायकी आहे ना, तो व्हिडिओ डिलीट केला. नाही नाही, ही त्यांची लायकी आहे. ज्या शिवसेनेनं एका जागेसाठी युती तोडली होती 2014 साली स्वाभिमानासाठी 2014, हे 40-45 तुकडे फेकलेले आहेत त्यांच्यावर आणि यांना आयुष्यभर तुकडेच फेकले जातील आणि ते तुकडे तोंडात ठेवूनच सगळं त्यांना जगावं लागेल, यांना कुठला स्वाभिमान आहे. शिवसेना भारतीय जनता पक्षाला कुठलाही स्थानिक पक्ष, स्थानिक राज्यस्तरावरचा पक्ष चा त्याचं अस्तित्व हे त्यांना असं वाटतं की आपली मतं खाणार आहे, त्यामुळे ह्या सगळ्या स्थानिक पक्षांना संपवण्याचं काम या अव्याहतपणाने भारतातल्या प्रत्येक राज्यात भारतीय जनता पक्षाने केले.